मागितले 250ला बोलते, तुम्हाला 200 बोलली. 350 घ्या. आमच्या पाठी रेल्वे स्टेशन आहे बघा. होय मी चल. चल कुठे चाललो आपण? मार्केटमध्ये काय घ्यायला? मच्छी. अशी मच्छी जी फक्त मार्केटमध्येच मिळू शकते. मुशी मच्छी ना, शार्क हे म्हणू शकता, छोटा शार्क. शार्क असतो, शार्क. तर आमच्या विक्रोलीमध्ये 2 मार्केट्स आहेत. एक PMC मार्केट आहे आणि एक स्टेशनच्या इकडे, म्हणजे जिकडे रेल्वे स्टेशन आहे ना. आणि आम्ही जातोय तिथे ते रात्रीचाच मार्केट असतो. हां, रेल्वे स्टेशनच्या ईस्टला विक्रोली ईस्टला रेल्वे स्टेशनलाच लागून आहे. तुम्ही सुद्धा तिकडे घेऊ शकता. तुम्हाला दाखवतो आज मार्केट आहे ना. आपला कपाट वगैरे दिलेला हा बघ. आपला कपाट इकडे दिला. आमचा कपाट, आपला कपाट हा किती वर्षांनी बाहेर पडला? 15-20 वर्षांनी. 20 वर्ष जास्तच झाली. आणि हा ओरिजिनल गोदरेजचा होता म्हणून तो चांगला टिकला आहे ना. फक्त त्याला आता एकदा कलर दिला की परत नवीन झाला तो. या घरात आल्यावर बरोबर 20 वर्ष झाली. त्याच्या आधी तो घेतलेला आहे. पण जंगला बिंगला काहीच नाही ना, काहीच नाही. कारण पाणी पण त्याला लागलं, व्यवस्थित ठेवलेलं. व्यवस्थित होता. चला आता बघूया मार्केटमध्ये कोणकोणती मच्छी आहे. रेट पण काढूया आजचा. इकडून आपलं मार्केट सुरू झालेलं आहे. गर्दी बघा किती. आज खूपच गर्दी आहे ना. आणि आम्ही चाललो स्ट्रेट एकदम वरती, म्हणजे तिकडे कुठे एकदम रेल्वे स्टेशनच्या जवळ आहे. आणि अजून एक गोष्ट आहे की ताईने माझ्याकडे एक बिल दिलं आहे. इकडे जवळपास एक रूम आहे, शोरूम आहे. त्याच्यामध्ये ताईने माझ्यासाठी एक ड्रेस सिलेक्ट केलेला आहे. आणि तो ड्रेस मी बिल दिलाय का तिने? बिल दिलेला आहे. कधी घालणार आहे माहिती का तो? बारशेसाठी. अच्छा. शॉप पण आता पुढेच आहे. याचाच भाव सकाळी 200, 200, 250ला एक मुशा विकल्या. 350 घ्या. चला ना, 100ला मुशा कुठेच नाही, बारीक पिल्लं नाही. काही मच्छीच आणि महाग. आम्ही तिकडनं आलो परत आमच्या. मग मालच नाहीये. मागितले 250ला बोलते, तुम्हाला 200 बोलली. 350 घ्या. आमच्या पाठी रेल्वे स्टेशन आहे बघा. देऊ 350 घ्या. 450 घ्या. 450 द्या. नाही 400 द्या. आता नका बोलू, माल महाग आहे. कसे कापतात बघूया आता. जी वरची लेअर काढली ना. आणि ह्या मच्छीची खासियत काय मम्मी की ह्याच्यात काटा एकच ना मध्ये. एकच आणि काटा आमच्या ताईला लय आवडतं. ताईला आवडतं. सर्वात जास्त आवडीने ताई खाते. मुशी ही माहिती नाही. हे काय हो? बांगडे नाही, कुपा कुपा आहे. हो, खूप आहे. कुपा हे बांगडा ना. हे कोणती मच्छी आहे? टोळ मासा. टोळ. आपले बोंबील, पापलेट, सुरमई. ही सुरमई ना. वाटे बघा कसे लावलेले. आणि हा मार्केट बघा तिकडून स्टार्ट झाला, त्या वरतीपासून, आणि त्या फ्लायवरच्या खाली संपला. ती बी जोडी देऊ. नाही नको. वरचं साल काढल्यानंतर मुशी ना तर माणूस बी खाऊ शकतो, चांगलंच आहे. आता आपली शॉपिंग झाली, तुझं कपडे पण झाले ना घेऊन. आमची हे बघा, ह्याच्यात कपडे काय कपडे तुम्हाला दाखवतो बघा. दिसलं का? आता हे जे आहे ते गिफ्ट आहे. फक्त मी फिटिंगसाठी इकडे आलो होतो आहे ना. होय. ताईने आणलं होतं घरी, पण फिट नाही झाला, तर त्यांनी फिट करून दिलं. हां बरोबर. मुशी मच्छी कितीला मिळाली? 400 रुपये. हीच मच्छी आहे ना. एक मिनटं. काय बोलते? हीच मच्छी आपण 400 रुपयाला घेतली ना. त्या टायमाला 100 नाही तर 150 रुपयाला तेवढी. सुरुवात कितीपासून केली होती? पहिले ते दोन सांगितले होते ना. 2 किती? 350 ना. 350 सांगितले 2. आपण अजून एक घेतली आणि 400ला बोललो आहे ना. नमस्ते. आज मी मुशीचं कालवण करणार आहे. मुशीचं म्हणजे सार बोलतात, कालवण बोलतात कोण असं. आणि ते पण कशा पद्धतीने आपण चिकन बनवतो ना, तशा पद्धतीने मी ते मुशीचं सार बनवणार आहे. मुशी म्हणजे शार्क मासा. त्याच्यामध्ये काटा नसतो, एकच असतो, तो पण कुरकुरीत असतो. त्याचे मी एक फ्राय करणार आहे आणि चिकनसारखा रस्सा करणार आहे. आज चिकनच्या रश्श्यासाठी आहे ना, मी हे कांदा आणि खोबरा भाजून घेणार आहे. आपल्याला पाहिजे तसं वाटप घ्यायचं, जशी मच्छी असेल तसं वाटप घ्यायचं. तसं मी आता याच्यामध्ये 1.5 कांदा, थोडासा खोबरा घेतला आहे, अर्धा वाटी. हे आपल्याला आता पहिलं भाजून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट नसेल ना, तर तुम्ही आलं आणि लसूण वाटायला घ्या, याच्यामध्ये भाजायला घ्या.
आता मी आलं लसूणची पेस्ट आहे ना, म्हणून मी आलं लसूण भाजायला नाही घेतलाय. आता मी पहिलं भाजून घेते. पहिले आधी मच्छी दाखवते तुम्हाला. हे बघा, हे मुशीची मासे, हे शार्क मासा. दोन्ही मासे 400 रुपयाला पडले. हे दोन्ही मासे 400 रुपयाचे आहेत. हे पहिले आहे ना 100-150ला तेव्हा भेटायचे. 100 रुपये किंवा 150 रुपये. हा, आता किती महाग झालेत बघ. तेव्हा तुम्ही लहानपणी खायचे तेव्हा. आता हे मी आहे ना फ्राय करण्यासाठी ठेवले, मोठे मोठे पीस काढले. आणि हे आपल्याला रश्यासाठी, कालवणासाठी. जसं मच्छीचं कालवण करतो ना तसं पण आपण करू शकतो. पण जरा म्हणजे कसं हे मच्छी फ्राय सारखं होतंय ना, म्हणून मी म्हटलं चिकन सारखा रस्सा करूया. आता मी पहिला आहे ना गॅस पेटवते आणि कांदा आणि खोबरा भाजून घेते. आता इथे बघा, मी कांदा खोबरा भाजून घेतलाय. असं चांगला भाजून घ्यायचा, करपवायचा नाही, एकत्र म्हणजे ढवळत राहायचा आणि सगळं एकसोय भाजून घ्यायचा. म्हणजे सगळं एकजीव झाला पाहिजे असं भाजून घ्यायचा चांगला. आता याच्यामध्ये आहे ना हा पाणी टाकून चांगला गरगरीत वाटून घ्यायचा. ते वाटप थंड होईपर्यंत आपण मच्छी फ्राय करूया. मच्छी फ्राय करायला पहिला मी आहे ना थोडा तांदळाचं पीठ घेते. आणि हे कसं फ्राय केलं? अर्धा कांदा भाजल्यानंतर खोबरा टाकलास ना? हो, तेल टाकला थोडा. आता काय? थोडासा तांदळाच्या पिठामध्ये थोडासा मसाला टाकायचा, कलर येतो जरा. थोडासा नावाला मीठ टाकायचा. हे आपलं वरचं झालं. आता आपण मच्छीचं. ही मच्छी लहान मुलं पण खाऊ शकतात. छोटी मुलं, तुम्ही छोटी होती तेव्हा हेच खाल्लात ना? हेच आवडायचं, कारण काटा नाही, काटामध्येच असायचं ना. हा, हेच खाऊन शिकलात तुम्ही खायला सर्व. आणि काटे म्हणजे टोकिरे काटे ना, असे लांब लचक असतात, सरळ मधूनच असतात. आणि ते काटे त्याचे कसे कुरकुरीत असतात. आणि हे काय? कोकम. फक्त पाणी टाकायचं, कोकम नाही? कोकम नाही, कोकम ठेवते जरा रश्यामध्ये टाकायला. तर याच्यामध्ये आपला मसाला टाकायचा. इकडे नॉर्मल मसाला किंवा तुम्ही फिश मसाला टाकू शकता. आलं लसूणची पेस्ट, आलं लसूणची पेस्ट, थोडीशी हळद, बस, आणि मीठ. चवीपुरतं मीठ टाकायचं. अशी सगळी कालवून घ्यायची. इथे बघा पॅनमध्ये तेल तापायला ठेवलंय. आता इथे एवढं पीठ लावलंय ना, तेवढे पहिले तेलात सोडते. सर्व मच्छी बघा टाकून घेतले तेलामध्ये. आता थोडे आहे ना 2-3 मिनिटांनी ती फिरवून घ्यायची. चांगली आपण मच्छी फ्राय करतो ना तशी ही पण मच्छीच आहे. आपल्यावर आहे, आपल्याला कशी फ्राय करायची तशी करायची. डीप फ्राय केली तरी चालतात. हे आता वाटून घेते. याच्यात कोथिंबीर टाकले आणि हे वाटण आता वाटून घेते मिक्सरमध्ये. फिरवताना आपली मजा येते ना. हे बघायला किती मजा वाटते बघ. असं वाटतं एक उचलून खावं होतं. आता झाली खाण्यासारखी. असंच घेऊन सुद्धा खाऊ शकतोय ना. हा, आता खाण्यासारखी झाली. मच्छीमध्ये मला मुशी आणि बोंबील आवडते, कारण त्याच्यात काटे कमी आहे ना. हा, आता इथे आपली मच्छी फ्राय झाली आहे बघा. मस्त झालेत ना तुकडे. आता इथे मच्छीचं सार बनवते, म्हणजे कालवण बनवते. आता त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकते. हे मसाला वाटलेला आहे, कोथिंबीर टाकून, कांदा आणि खोबरं. आलं लसूणची पेस्ट टाकली. आपला लाल मसाला, आपला घरातला तिखट मसाला, गरम मसाला, हळद. सर्व त्यातच टाकलं. हा, आता ते फोडणीला देते ना. मीठ नंतर टाकते. तेल इकडे तापलेला, वाफ यायला लागले, जरा कमी करूया. तापलंय, गॅस कमी करायचा. आणि याच्यामध्ये आता हा मसाला टाकायचा. फोडणीचं बघा कशी मजा येते ना बघायला. हा मसाला चांगला फ्राय करायचा तेलामध्ये. सर्व टाकलंय ना, आलं लसूणचं पेस्ट पण. हो, मच्छी बघा कशी रेडी आहे. बोलते कधी पोटात जाईल. बोलते मला कधी खातोय. हे किती वेळ करायचं आपल्याला आता? झालं आता 2 मिनिटं पण नाही करायचं. त्याच्यामध्ये काय टाकते? थोडंसं हे मसाल्याचं पाणी टाकते. हे तुम्हाला लाल नाही दिसणार, चिकन सारखा दिसणार.
आता आपल्याला हे कालवण आहे ना पातळ करायचं आहे, रसा करायचा आहे ना भातावर. भाताबरोबर, भाकरी, चपाती बरोबर, कशाबरोबर खाऊ शकता, पण पातळ करायचं आहे. तर त्याच्यामध्ये थोडीशी कोकम टाकायची, कारण ती एक प्रकारची मच्छी आहे ना, म्हणून कोकम टाकायचं. आणि या रश्यामध्ये कोकम नाही टाकला तरी चालेल, तो चिकन सारखाच होईल, पण कोकम टाकला तर अजून चांगला लागेल. ते उकळी यायला लागले, आता त्याच्यामध्ये मच्छी टाकते. उकळी आल्यानंतर हा, उकळी येऊ दे चांगली बघ आधी ना. तर आधी पाणी टाकायचं, आपल्याला किती पाहिजे तेवढा आधी करायचा. आणि जास्त घट्ट पण नाही ना, चांगला नाही लागत. जेवढा पातळ असेल ना सार तेवढा चांगला. त्यात मच्छी पण शिजायला पाहिजे. आता मी एवढा केलाय रसा आणि त्याच्यामध्ये मच्छी टाकते. अरे वा, एक फ्राय आणि एक सार है ना. हा, आता आपल्याला मीठ टाकायचं आहे. मिठाचा कुठे गेला? आता त्याच्यामध्ये मीठ टाकते, चवीपुरतं मीठ टाकायचं. हे आपण मीठ कसलं वापरतोय? आपलं संदैव मीठ. संदैव मीठ. आणि आता मच्छी आणि सार किती मिनिटं शिजले पाहिजे? 10 मिनिटं तरी मच्छी शिजायला पाहिजे. फ्लेम कसं? आता म्हणजे ओतून जाईल म्हणून उकळी येईपर्यंत फास्ट ठेवायचं आणि उकळी आली की बारीक करायचं. असं 10 मिनिटं ठेवतो. हा, असं 10 मिनिटं ठेवायचं. झाकण मारायचं आहे? झाकण नाही मारायचं, ओतून जाईल ना. आतमध्ये मच्छी शिजली पाहिजे ना. हा, मच्छी शिजायला पाहिजे. तिथे बघा आपलं चपाती बनवायचा कार्यक्रम चालू आहे आणि मी इकडे आपली थाली सर्व करायला घेतली आहे. इकडे आपण 5 पीस घेतले मुशीचे हा, आणि इकडे आपण आपली तरी बघूया आलेली आहे ना. सार आपला. वा वा वा, चिकन सारखा ना. हा, चिकन सारखा मच्छीचा सार आहे ना, मुशीचा. मुशीचा सार. ढवळूया जरा. हा, बघ. वा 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 वा, छान छान छान. चला त्याचे सर्व करूया ना. मच्छी पण बघा. आता प्लेट मध्ये घे, चमचा देते मी, त्याने हा, हे बघ नाही. ना, मटणाच्याच पिसासारखं वाटतंय. हा, चमचा घे, चमचा घे. धर. चला, कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलेलं सांगा. मग मी खरंच चिकन सारखा ते येते. चिकन सारखाच रसा लागतो. फ्रेग्रन्स पण तसंच येते. हा, त्याच्या ह्याला काय टेस्ट करून दाखवायची यार, म्हणजे बोलतात ना, बघूनच माणसाच्या तोंडाला पाणी सुटलंय मी. हा, घे अजून रसा घे अजून. आणि अशा 2 चपात्या घ्यायच्या मस्तपैकी गरम गरम. बघा, गरम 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 चपात्या घ्यायच्या. आणि इकडे आपली प्लेट रेडी आहे. रसा घे तुला अजून. नंतर घ्यायला होईल, पण आता आपली प्लेट रेडी आहे. सर्वांना ही थाली कशी वाटली आम्हाला नक्कीच सांगा आहे ना. आणि व्हिडिओला काय काय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. आणि अशी रेसिपी तुम्ही सुद्धा बनवा, नक्की बनवा आणि अशा पद्धतीनेच बनवा. हा, एकदम छान वाटेल, घरगुती आणि एकदम मस्त. हा, कधी चिकन खायचं वाटलं ना तर मुशी आणायची आणि मुशीचं कालवण करायचं. कधी चिकन आणि मच्छी दोन्ही खायला वाटली तर ही रेसिपी बनवा, हा, है ना. हा.